राज्यात आरक्षण मर्यादा 50% वर असू नये या प्रमुख मागणीसाठी बुलढाण्यामध्ये सेव्ह मेरिट सेव्ह नेशन समितीच्या वतीनं दिनांक 9 ऑगस्ट रोजी क्रांती दिनी जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात आला. आरक्षण मर्यादा 50% वर असू नये, तसेच दर 5 वर्षांनी आरक्षणाची समीक्षा घेण्यात यावी यांसह विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्यपाल यांना पाठविण्यात आले. या विराट मोर्चात हजारोंच्या संख्येने सर्व जाती धर्माचे नागरिक उपस्थित होते. राज्यात मराठा समाजाला 14% आरक्षण दिल्यानंतर राज्यात एकूण 78% आरक्षणाची वाढ झाली आहे. वाढलेल्या आरक्षणामुळे सर्वसाधारण जमातींवर अन्याय होत असल्याचा आरोप करीत बुलढाणा जिल्हा स्तरीय विराट मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर सेव्ह मेरिट सेव्ह नेशन समितीच्या वतीनं काढण्यात आला. दुपारच्या सुमारास शारदा ज्ञानपीठ स्कूल येथून मोर्चाची सुरुवात झाली, तर तहसील चौक संगम चौक जयस्तंभ चौक मार्गे मोर्चा निघाला. हातात फलक घेऊन सेव्ह मेरिट सेव्ह नेशन मेरिट बचाव राष्ट्र बचाव च्या घोषणा यावेळी अनेक विद्यार्थी व सर्व जातीचे नागरिक मोर्चात सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकल्यानंतर मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये झाले. आरक्षण 50% अधिक नसावे, सरकारने समिती तयार करून आरक्षणाची समीक्षा करावी, जोपर्यंत यावर निर्णय होत नाही तोपर्यंत आरक्षण लाभ घेणाऱ्यांना ओपनमध्ये लाभ घेता येऊ नये अशी तरतूद करावी, धोकादडी करून आरक्षण धोरण घेणाऱ्यांना शिक्षेचं प्रावधान असावं, एक व्यक्ती एक आरक्षण निधी अवलंबन करावी यांसह विविध मागण्यांचे निवेदन शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. या मोर्चामध्ये 4 ते 5 हजार विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. सेव्ह मेरिट सेव्ह नेशन हे जे आंदोलन आहे, हे खऱ्या अर्थानं राष्ट्राला वाचवण्यासाठी, राष्ट्राला एक महासत्ता बनवण्यासाठीचं आंदोलन आहे. खुल्या प्रवर्गातील व्यक्तींवर होणारा जो अन्याय आहे, हा केवळ शिक्षणातच होत नाही तर नोकऱ्यांमध्ये सुद्धा या खुल्या प्रवर्गाला प्रचंड अडचणींना सामोरं जावं लागतं, आणि त्यामुळं या खुल्या प्रवर्गावर होणारा अत्याधिक आरक्षणामुळं होणारा हा अन्याय दूर करावा आणि 50% आरक्षणाची मर्यादा राहावी, ही या सेव्ह मेरिट सेव्ह नेशन आंदोलनाची प्रमुख मागणी आहे. सेव्ह नेशन हे जे आंदोलन आज बुलढाण्यामध्ये झालं आणि महाराष्ट्रभर होत आहे, देशाच्या विकासासाठी देशाला न्याय मिळण्यासाठी या आंदोलनाची गरज आहे. या टॅलेंट हे नैसर्गिक आहे, मेरिट हा नैसर्गिक आहे, आणि निसर्गाने दिलेल्या या गुणवत्तेला कोण मारू शकतं, त्याला न्याय मिळायला पाहिजे. युवक युवतींना न्याय मिळायला पाहिजे. या देशाच्या देशाला वाचवण्यासाठी हे आंदोलन आहे, आणि जोपर्यंत या खुल्या वर्गातील या युवक युवतींना न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे. मैं एक मेडिकल स्टूडेंट हूँ, मेरा नाम श्रुति भड़ेज है. लास्ट ईयर मेरा स्कोर 463 था, लेकिन फिर भी मुझे एडमिशन नहीं मिला था. ये सिर्फ रिजर्वेशन एक्स्ट्रा रिजर्वेशन की वजह से हुआ है. हमारा ये बोलना है कि आप रिजर्वेशन रहने दो, लेकिन जो एक्स्ट्रा रिजर्वेशन है उसकी वजह से जो मेरिट वाले स्टूडेंट्स हैं उनको आगे जाने का मौका नहीं मिल रहा है, और इसकी वजह से अपने देश का प्रगति नहीं हो रहा है. तो इसलिए हम चाहते हैं कि जो एक्स्ट्रा रिजर्वेशन है ये कम हो. आज है मेरिट बचाओ मेरिट सेव्ह मेरिट सेव्ह नेशन राष्ट्र बचाव, हे जे आंदोलन आहे आज, हे आंदोलन आरक्षणाच्या विरुद्ध नाही आहे. हे आरक्षण 50% आरक्षण राहावं आणि बाकीच्या 50%मध्ये ओपन कॅटेगरी करता हे सुटावं यासाठी आहे. मेरिट जर जगला तरच देश पुढे जाईल, राष्ट्र पुढे जाईल. उद्याची प्रभुसत्ता, उद्याचं जगद्गुरू हे फक्त मेरिटच आणखीन त्याला पुढे नेऊ शकते. की दर 5 वर्षांनी या मेरिटचं या आरक्षणाचं हे समीक्षा व्हावी आणि 50%पर्यंतच हे सीमित राहावं आणि 50%नंतर हे मेरिटला जावं. आणि या आरक्षणामध्ये आरक्षणाची समीक्षा झाल्यानंतर जे मेरिट जे बाहेर जातील असे क्रिमिनल एअरचे लोक आहेत त्यांना बाहेर काढण्यात यावं, आणि बाकीच्यांना तळागाळापर्यंत हे आरक्षणाचं जी सवलत आहे ती तळागाळापर्यंत शेवटच्या माणसापर्यंत समाजाच्या पोहोचावी या आमच्या मनीषेने आम्ही हे आंदोलन आज सुरू केलेलं आहे. निलेश राऊत, महाराष्ट्र दर्पण, बुलढाणा.